गावी कोकणामध्ये तुमचं स्वागत आहे। ही भाजी खाऊन बघा आणि आजीला कळवा। हा, ही फणसाची भाजी गावी तयार केलेली आहे, गावच्या पद्धतीत, आणि सुका जवळा टाकलेला आहे। हे फणसाचे छोटे छोटे वाटणं शेडा केली जातात आणि ही आता असं पाठचा भाग त्याचा दात्यांचा काढून टाकायचा, जसा हा काढला आता, आणि हा भाग मधला भाग आता कापून घेणार। हा मधला भाग कापून घेणार, ह्याला पाटण म्हणतात, आणि हा भाग कापून भाजीमध्ये टाकला जातो। हा असा जे पाती असतात फणसाच्या गऱ्यांना ते असे काढून असेच गऱ्याचे दोन भाग करून ही भाजीमध्ये घ्यायची। अशा प्रकारे ही फणसाची भाजी साफ केली जाते। हे फणसातले घोटे आहेत, ते हे असे दोन भाग करून सोलून घ्यायचे आणि ते फणसाच्या भाजीत टाकायची। अर्धा फणस साफ केलेला आहे, असे तुकडे करून सगळे घेतलेले आहे त्याचे, आणि हा पाऊण नारळ घेतलेला आहे किसून, आणि हे लसणीचा एक कांदा आहे पूर्ण मोठा, आणि हा एक कांदा घेतलेला आहे, ह्याचं वाटण करायचं आहे, आणि ही लाल मिरची सुकी आणि धने टाकलेले आहेत। म्हणजे ह्याचं सगळं वाटण हे आता मिक्सरला लावायचं आहे आणि ही भाजी बनवायची आहे। तेल टाकलेलं आहे, कांदा टाकलाय, मी लसूण फोडणीला टाकते। कांदा लसूण फोडणीला टाकलेला आहे, बघितलं। ही भाजी टाकून घेते। माझं दोन अधिकच लागते, ते 2-3 ग्लासा पाणी। शिजायला पाणी ठेवले आहे। हा, थोडा सुका जवळा टाकलेला आहे, 4 चमचे मीठ टाकलेलं आहे। हे वाटण टाकते, ऐकलं काय? लाल मिरचीचं वाटण टाकलं आहे। 15 ते 20 मिनिटं भाजी शिजायला लागते। आतमध्ये थोडी कालवं टाकलेली आहे, कालवं माहिती आहेत ना? आता ढाकण लावून ठेवून दिली आहे, थोडा टाइम शिजायला पाहिजे। फणसाच्या गऱ्याची भाजी तयार झाली आहे। 25 ते 30 मिनिटं शिजायला लागतात। गावी कोकणामध्ये तुमचं स्वागत आहे। ही भाजी खाऊन बघा आणि आजीला कळवा। हा,
ही फणसाची भाजी गावी गावी तयार केलेली आहे गावच्या पद्धतीत आणि सुका जवळा टाकलेला आहे.